घ्या नेक्स्ट न्यूमेरिकल घ्या. बेस्ड ऑन एम्पिरिकल फॉर्म्युला डेटा दिला तुम्हाला. An organic compound contains, काय लिहिलं त्याला? An organic compound contains oxygen, carbon, hydrogen and nitrogen. An organic compound contains oxygen, carbon, hydrogen and nitrogen as 20% carbon, 6.7% hydrogen and 46.67% nitrogen. तर इलेमेंटल बाळा जो ऑर्गॅनिक कंपाऊंड आहे अननोन दिसतोच आहे, युरिया आहे. युरिया दिसतच आहे, NH2CO NH2. हा तर मोलर मास दिले बघ 60, त्याच्यावरूनच कळतंय की हा कोण आहे. हा सुद्धा आपण फाइंड करू कोण असेल तो. हॅन ऑर्गॅनिक कंपाऊंड कंटेन्स ऑक्सिजन, कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन. आणि मास कोणाचे दिलेत बघ, कार्बन, हायड्रोजन, नायट्रोजन. म्हणजे 100 नाहीये मास, ऑक्सिजन इज अ मिसिंग एलिमेंट. तरी त्याचा मास काढूयात आपण. आधी या तिघांची ऍडिशन करूया की कार्बन किती दिला आपल्याला. कार्बन दिला आहे 20%, म्हणजे कार्बन दिला आहे 20 ग्रॅम्स. हायड्रोजन दिला 6.7%, म्हणजे 6.7 ग्रॅम्स. आणि नायट्रोजन किती दिला आपल्याला 46.67, 46.67. तिघांची करूयात ऍडिशन. 7 13 6 plus 6 12, 12 plus 1 13, 4 plus 2 6, 6 plus 1 7, 73.37 grams. It is less than 100 grams. तो mass of oxygen काढायचा आपल्याला. Mass of oxygen is equal to 100 minus 73.37. 100 minus 73.37. 73.37. 10 minus 7 3. 10 minus 4 6. 10 minus 4 6. 10 minus 8 2. 26.63 gram. Oxygen is 26.63 gram. चला मग सगळ्यांचे मोल्स फाइंड करू, मोल रेशो फाइंड करू. कॅल्क्युलेटर हॅव्स सिंपल एक्झाम्पल आहे. आम्हाला दिसतच आहे की एक एलिमेंट कोण आहे, ऑक्सिजन. एक एलिमेंट ऑक्सिजन. किंवा पहिला कार्बन घेऊयात, जरा लिहिताना बरं वाटतं. किंवा नायट्रोजन, पहिला नायट्रोजन घेऊयात आपण. नायट्रोजनचा कंपाऊंड आहे, तर पहिला नायट्रोजन घेऊयात. नायट्रोजन. मग घेऊयात हायड्रोजन. कुठला पण एलिमेंट घेऊ शकता, असं काही नाही, काही घेऊ शकता. नायट्रोजन, हायड्रोजन, कार्बन आणि लास्टला घेऊयात ऑक्सिजन. चला प्रत्येकाचे मासेस लिहा की प्रत्येकाचे मासेस काय दिलेत तुम्हाला. तुम्ही पर्सेंटेज कंपोजिशन किंवा डायरेक्ट काय लिहू शकता, मासेस गिवन. पर्सेंटेज कंपोजिशनला किंवा डायरेक्ट लिहू शकता मासेस गिवन. पर्सेंटेज कंपोजिशन म्हणजेच काय, मासेस गिवन. असं काही टेन्शन नाही ना, कित्येक पर्सेंटेज कंपोजिशनच लिहायला पाहिजे, ऍटॉमिक मासेस लिहायला पाहिजे, कंपल्शन नाही. पर्सेंटेज मासेस म्हणजेच काय, मासेस गिवन. नायट्रोजनचं मास किती दिलं 46.67, 46.67 ग्रॅम. हायड्रोजन किती दिला आम्हाला 6.7 ग्रॅम. हायड्रोजन इज 6.7 ग्रॅम. कार्बन किती दिला आम्हाला 20 ग्रॅम. कार्बन इज 20 ग्रॅम्स. आणि ऑक्सिजन 26.63 ग्रॅम. 26.63 ग्रॅम ऑक्सिजन. आणि सगळ्यांचे ऍटॉमिक मासेस लिहूया. सगळ्यांचे ऍटॉमिक मासेस म्हणजेच काय, मोलर मासेस. सगळ्यांचे ऍटॉमिक मासेस म्हणजे सगळ्यांचे मोलर मासेस बाळा. नायट्रोजन 14, तर त्याचं मोलर मास किती असतं 14 ग्रॅम. हायड्रोजन 1, तर त्याचं मोलर मास किती असतं 1 ग्रॅम. कार्बन 12, तर त्याचं मोलर मास किती असतं 12 ग्रॅम. ऑक्सिजन 16, तर त्याचं मोलर मास किती असतं 16 ग्रॅम. तुम्ही पर्सेंटेज कंपोजिशन ऍटॉमिक मासला किंवा अशा टाईप मधला मला काही फरक पडत नाही. मला फक्त सगळ्यांचे काय पाहिजे, मोल्स. मोल्स इज इक्वल टू मास डिवाइडेड बाय मोलर मास. मग चलो 46.67 डिवाइडेड बाय 40. इकडे 6.7 डिवाइडेड बाय 1. 20 डिवाइडेड बाय 12. 26.63 डिवाइडेड बाय 16. फाइंड करूयात सगळ्यांचे मोल्स. फाइंड करूयात बाळा सगळ्यांचे मोल्स. 46.67 डिवाइडेड बाय 40. 3.333 moles. 3.333.
हे मला वाटतं आपण एक्झाम्पल करून बसलो आधी, बघा एकदा चेक करा. 6.7 केलं बघा आपण आधीच एक्झाम्पल. 20 डिवाइडेड बाय 12 मला आठवते आपण करून बसलो. 1.66 1.667 आणि इकडे 26.63 सॉरी 26.63 डिवाइडेड बाय 16 1.664 1.664 ते सगळ्यांचे मोल्स मिळाले पहा. डॉग टेबलनी फाइंड करणार आपण. सगळ्यांचे मोल्स मिळाले की सगळ्यात कमी मोल्स कोणाचे आयडेंटिफाय करायचे, त्यांनी सगळ्यांना डिवाइड करायचं. मग आपल्याला काय मिळतं? मोल रेशो. मोल रेशो सगळ्यात कमी मोल्स, अरे सॉरी HN, सगळ्यात कमी मोल्स कोणाचे, सॉरी सगळ्यात कमी मोल्स 1.664. हे सगळ्यात कमी मोल्स दिसतात. ह्या दोघांचे सेमच आहेत, पण त्यातल्या त्यात ती व्हॅल्यू कमी आली तर सगळ्यात कमी मोल्स आहेत ते त्यांनी सगळ्यांना डिवाइड करायचं. 3.333 डिवाइडेड बाय 1.664 6.7 divided by 1.664 1.667 divided by 1.664 हे तर अप्रॉक्सिमेटली बरंच येणार आहे आणि इथे तो बरंच येणार आहे डायरेक्ट. 1.664 डिवाइडेड बाय 1.664 तर हे आलं 1 आपल्याला. मोल रेशो, मोल रेशो लॉग टेबलनी फाइंड करा तुम्ही. 3.333 डिवाइडेड बाय 1.664 2.003 2.003 2.003 is 2. 6.7 divided by 1.664 it is 4.026 4.026 4.0 आहे म्हणून मी काय म्हणू शकतो याला, इट इज 4. 4.26 असतात तर 4 नाही, 4.26 असतात तर 4 नाही, 4.026 म्हणून ठीक आहे. and that 1.667 divided by 1.664 is 1.002 1.002 it is same as 1. तर बस सिंपल एक्झाम्पल बाळा. सगळ्यांचा काय मिळाला आपल्याला? मोल रेशो मिळाला इन द फॉर्म ऑफ होल नंबर्स. नायट्रोजन as to hydrogen as to carbon as to oxygen काय मिळालं? 2 as to 4 as to 1 as to 1. तर एम्पिरिकल फॉर्म्युला मिळाला. एम्पिरिकल फॉर्म्युला empirical formula is N2. empirical formula is N2 H4 C1 आणि ऑक्सिजन पण 1. आपल्याला मॉलिक्युलर फॉर्म्युला विचारला त्यांनी. मॉलिक्युलर तर आधी आपण काढतो एम्पिरिकल. आता एम्पिरिकल मास काढतो. एम्पिरिकल मास एम्पिरिकल फॉर्म्युला मध्ये जेवढे दिसतात तेवढ्या सगळ्यांचे मासेस करायचे ऍड. मग आपल्याला मिळतं एम्पिरिकल मास 2 into 40 प्लस 4 into 1 प्लस 12 प्लस 16. सगळी तुम्ही ऍडिशन केली तर येणार किती आहे? 60. एम्पिरिकल मास आणि मॉलिक्युलर मास लकीली सेमच आलं. मॉलिक्युलर मास तुम्ही दिलं 60 आणि एम्पिरिकल मास पण आला आपलं 60. मग आपल्याला आर मिळेल. गिवन मॉलिक्युलर मास. मॉलिक्युलर मास आम्हाला किती दिलं? 60. therefore r is equal to r is the ratio of molecular mass divided by empirical mass and both values are same. 60 divided by 60 it is equal to 1. molecular formula is equal to r into empirical formula. r is equal to empirical formula. r ची व्हॅल्यू आली 1 आणि empirical formula काय आला? empirical formula is n2
H4CO युरिया दिसतच आपल्याला. तर मॉलिक्युलर फॉर्म्युला सेमच राहिला N2H4CO. युरियामध्ये काय सिम्प्लिफाईड होणार ऍटॉमिक रेशो नाही सिम्प्लिफाय होऊ शकत. युरियाचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे N2H4CO. आता रेशो 2:4:1:1 हा काही जास्त सिम्प्लिफाय होऊ शकत नाही, म्हणून याचा एम्पिरिकल फॉर्म्युला मॉलिक्युलर फॉर्म्युला काय सेमच. आता काय फक्त की तुमच्याकडे हा जो चॅप्टर आहे याचे जे एमसीक्यू तुम्ही घ्याल रेफरन्स बुक मध्ये किंवा एखाद्या एमसीक्यूच्या बुक मध्ये सोडवायला, त्याच्यामध्ये बाळा मिक्स एमसीक्यू असतात मोल्स मध्ये स्टायकियोमेट्री मध्ये तुम्हाला सुटणार नाही. जेवढे सुटतील तेवढे सोडवायचे. मग याच्यावरून एक कळतं तुम्हाला की मी 60 लेक्चर जरी घेतले एकाच चॅप्टरचे 60 तरी पण एमसीक्यूच्या बुक मध्ये तुम्ही सगळे एमसीक्यू सोडवू शकत नाही. म्हणजे बघा किती नॉलेज लागतं. आणि त्यावेळेस तुम्हाला कळेल बाळा की मी एकच चॅप्टर एवढ्या दिवस का शिकवतो, का तर रिझल्ट लागतो म्हणून माझा. कारण मला माहिती आहे येतं काय काय घ्यावं लागतं. ही गोष्ट मला माहिती आहे की फायनल एक्झाम मध्ये येतं काय ती माहिती आहे, म्हणून माझ्या स्टुडंटला मार्क्स पडतात. आणि माझ्या स्टुडंटला मार्क्स पडतात म्हणून तुम्ही माझ्याकडे आलाय की तुम्हाला पण मार्क पडतील. पण कधी ज्यावेळेस तुमच्यामध्ये एवढे पेशन्स असतील की एवढे सगळे लेक्चरचं नॉलेज तुम्ही काय कराल कॅप्चर कराल आणि वापरता येईल तुम्हाला. त्यावेळेस डायरेक्ट नाही पाडा. तू माझ्याकडे आला म्हणून तुला मार्क पडेल असं नाही. तुझ्याकडे एवढी कष्ट करायची ताकद पाहिजे. तरी पण मी आता थांबणार नाही, मी जास्त लेक्चर घेणार नाही. मी अजून जास्तीत जास्त 3 किंवा 4 लेक्चर मध्ये संपवणार आहे. का तर बऱ्याच जणांना वाटायला लागलं किती दिवस हे चाललंय बोरिंग झालंय. मला कळत बाहेर तुम्हाला जरी वाटलं मला कोण सांगत नाही. माझे बाळा एवढे पेरलेले आजपर्यंतची मुलं मला तुम्ही कुठे काय कधी काय म्हणता ना ते सगळं माझ्यापर्यंत येतं ऑटोमॅटिक येतं. तुझं टेन्शन तुम्ही घेऊ नका. म्हणून काय की पब्लिक कंटाळले की किती दिवस हे तर अजून भरपूर घेऊ शकतो आपण. पण आता आपण एका अशा लेवलला पोहोचलोय की बऱ्यापैकी आपल्याला सुटेल. म्हणजे ज्यांनी प्रॅक्टिस केलंय त्यांना काही अजून मोल्स मध्येच अडकलेत की मोल्स म्हणजे असतं काय. तर बाळा ते तुला त्यातनं बाहेर यावं लागेल प्रॅक्टिस करून रोज. डायरेक्ट काही ऑटोमॅटिक तर आपल्याला कोण पुढे ढकलत नाही की तुला मोल्स ऑटोमॅटिक आलं. हे शिकावं लागतं, त्याला प्रॅक्टिस करावी लागते. तर बाळा ज्यांना वाटतं की इतकं काय अतिच झालं हे एखादा सांगा तुम्हाला कुठला चॅप्टर असेल कुठल्या पण सब्जेक्ट मधला इतके लेक्चर्स घेतलेत एकाच चॅप्टरवरती. जस्ट मला SMS करा किंवा व्हॉट्सअप करा की सर आमचा असा असा सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये आम्हाला पहिला चॅप्टर इतका शिकवला इतके लेक्चर झाले. गॅरंटी देतो मला माहिती नाही होत. आणि म्हणून बाळा मार्क पडतात बाकी काही नाही. रिझन काय मार्क्स पडायचं ते कष्ट आहेत माझी आणि सायमल्टेनियसली तुला तेवढीच करायची. आता ज्यावेळेस नॉमेनक्लेचर स्टार्ट होईल ना त्यावेळेस बघ काय होतं. पुस्तकातलं बघन तुझं बघ काय होतंय. तोही चॅप्टर संपता नाकी 9 येते. भरपूर घ्यावं लागतं त्यास भरपूर मार्क पडतात. जो इतकं घेतो त्या सब्जेक्ट मध्ये इतकेच मार्क पडतात. जो एवढं घेतो त्या सब्जेक्ट मध्ये एवढेच मार्क पडतात. जेवढी कष्ट तेवढे मार्क्स. असं नाही ना की एवढी कष्ट मार्क एवढे नाही होत कधीच. आजपर्यंत रेकॉर्ड आहे. पुढे काय लिहिलं बघा. सिंपल आहे. A compound on analysis give following composition by mass. A compound on analysis today. A compound on analysis give following composition by mass. A compound on analysis gave the following composition by mass. तर काय दिलं त्यांनी the compound on analysis gave following composition by mass. तर हे नको लिहू, हे तुझंच मी लिहितोय की त्यांनी काय दिलंय कंपोजिशन बाय मास दिलंय. काय दिलंय H is equal to 9.09, ऑक्सिजन is equal to 36.36 and carbon is equal to 54.55. तर बाळा हे ऍटॉमिक मासेस नाहीत, हे कंपोजिशन बाय मास म्हणलंय त्यांनी. म्हणजे पर्सेंटेज कंपोजिशन दिलंय. कंपाऊंड ऑन अनालिसिस गिव्ह द फॉलोइंग कंपोजिशन बाय मास. चला हे लिहिला खाली ना. मॉलिक्युलर मास ऑफ कंपाऊंड, मॉलिक्युलर
mass of compound is 88. Molecular mass of compound is 88. Find its molecular formula. Find its molecular formula. Find its molecular formula. कचरा एक्झाम्पल सोडून टाका पटकन सब दिशेने. कंपोजिशन बाय मास दिलाय सगळ्यांची ऍडिशन तर काय येणार आहे 100 दिसतच आहे काही करायची गरज नाही. डबल डबल तेच करायची काही गरज नाही. 54 36 9 दिसतच आहे की ऑलमोस्ट 100 येणार आहे तर डबल काही करत बसायची गरज नाही. आणि सगळ्यांचे तुम्हाला काय असतील मोलर मासेस म्हणजे ऍटॉमिक मासेस. हायड्रोजन 1, ऑक्सिजन 16, कार्बन 12. करा फाइंड मग पटपट. कोण कोण दिला बाळा? कार्बन दिला, हायड्रोजन दिला, ऑक्सिजन दिला. चलो घेऊन टाका. कार्बन कॉलम बनवा. कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन देऊन ठेवला आहे तर मिसिंग एलिमेंट खेळत बसायची काही गरज नाही. चलो काढा काढा काढा. हा काय घ्या की लगेच. पर्सेंटेज कंपोजिशन म्हणजे मासेस गिवन म्हणजे पर्सेंटेज कंपोजिशन बाळा. मासेस गिवन इज सेम एज पर्सेंटेज कंपोजिशन. कार्बन किती दिलाय? 54.55 ग्रॅम्स. हायड्रोजन दिला 9.09 ग्रॅम्स आणि ऑक्सिजन दिला 36.36 ग्रॅम. 36.36 ग्रॅम. काही काहींचं तर कुठनं चुकतं माहित आहे. कार्बनच्या खाली ऑक्सिजनचा मास लिहिणार, ऑक्सिजनच्या खाली हायड्रोजनचं लिहिणार, फॉर्म्युला उडकणार, लॉग टेबल मध्ये वेळ घालवणार आणि नंतर करणार की रॉंग नंबर लगाए. बोलो हमारी फिरकी दे रहा है. मोलर मास. मोलर मास. मोलर मास म्हणजे बाळा एलिमेंटचा ऍटॉमिक मास एक्सप्रेस्ड इन ग्रॅम. कार्बन 12 ग्रॅम पर मोल, हायड्रोजन 1 ग्रॅम पर मोल, ऑक्सिजन 16 ग्रॅम पर मोल. तर सगळ्यांचे काय मिळतील आपल्याला आता? मोल्स. मोल्स इज इक्वल टू मास डिवाइडेड बाय मोलर मास. मोल्स इज इक्वल टू मास ऑफ कार्बन 54.55 divided by molar mass of carbon 12. 9.09 divided by 1. इकडे mass of oxygen 36.36 divided by molar mass of oxygen 16. log table नको आता. मोलर रेशो नाही अजून मोल्स वरचीच कॅल्क्युलेशन करतोय आम्ही. मोल्स 54. डायरेक्ट पण 12 ने डिवाइड करू शकता तुम्ही. 54.55 divided by 12. 4.549. 4.546. 4.546 तिकडे 9.09. 9.09 and 36.36. 36.36 divided by 16. 2.2725. 2.272. चला बघूया आता मोल रेशिओ फाइंड करायचा. एकदा का सगळ्यांचे मोल्स मिळाले, मास डिवाइडेड बाय मोलर मास, मोल्स मिळाले की सगळ्यात कमी मोल्स कुणाचे बघायचे. सगळ्यात कमी मोल्स कुणाचे? ऑक्सिजनचे. मग ऑक्सिजनच्या मोल्सनी सगळ्यांना डिवाइड करायचं. त्याला काय म्हणायचं? मोल रेशिओ. त्याला म्हणायचं मोल रेशिओ. ज्याचे सगळ्यात कमी मोल्स त्यांनी सगळ्यांच्या मोल्सला करायचं डिवाइडेड बाय 2.272. 9.09 divided by 2.272. 2.272 divided by 2.272. 1. बघा किती येतोय मोल रेशिओ. मोल रेशिओ बघा 4.546 divided by 2.272. 2.272 आहे ना. 2 चाल 2.000
तिकडे 9.09 डिवाइडेड बाय 2.2724 आणि हा 1. संपलं न्यूमरिकल बाळ. काय पाहिजे? संपलं. रेशो मिळाला आपल्याला 2:4:1. सिंपल. रेशो मिळाला 2:4:1. कोण कोण घेतलं? कार्बन ॲज टू हायड्रोजन ॲज टू ऑक्सिजन. नीट लिहायचं, नाही तर मोल्स रेशो याचा त्याला होतो. कार्बनला 1 लिहिणार, त्याला 2 लिहिणार. नीट लक्ष द्यायचं, कॉन्सन्ट्रेशन पाहिजे. कार्बन 2, हायड्रोजन 4 आणि ऑक्सिजन 1. तर इम्पेरिकल फॉर्म्युला मिळाला. Empirical formula is C2. Empirical formula is C2, H4 and oxygen. मग बाळा आपल्याला काय काढायचंय? मॉलिक्युलर फॉर्म्युला. त्यासाठी काय दिलंय? मॉलिक्युलर मास दिलंय 88. तर इम्पेरिकल मास काढून घेऊ. किती? Empirical mass is equal to 2 into mass of carbon, 4 into mass of hydrogen plus mass of oxygen, 2 into 12 plus 4 into 1 plus 16. हे वाला 24. 24 plus 4 plus 16. 16 plus 4 किती झाले? 20. 20 plus 24 म्हणजे 44. इम्पेरिकल मास आपल्याला मिळालं 44 आणि मॉलिक्युलर मास दिलाय 88. म्हणजे आपल्याला आर ची व्हॅल्यू मिळाली 2. त्या सगळ्यांना 2 ने मल्टिप्लाय केलं की मॉलिक्युलर फॉर्म्युला मिळणार C4H8. का असेल ते? O2. बघा काय मॉलिक्युलर मास त्यांनी दिलंय. मॉलिक्युलर मास गिवन इज 88. मग आर मिळाला. आर इज इक्वल टू, R is the ratio of molecular mass to empirical mass. Empirical mass 88 and empirical mass is 44. R is 2. Molecular formula. Molecular formula is equal to 2 into म्हणजे R into empirical formula. R into empirical formula. R into empirical formula. R ची व्हॅल्यू आली 2 आणि empirical formula आमच्याकडे काय? empirical formula is C2 H4 आणि ऑक्सिजन 1च. तर हिने मल्टिप्लाय करायचं इकडे C4 H8 O2. C4 H8 O2. हा C4 H8 O2. संपलं न्यूमरिकल बाळा. सिंपल. बघूया अजून काय आहे. ठीक आहे. सिंपल आहे बघ. लिह. अ सॅम्पल ऑफ प्युअर कंपाऊंड. A sample of pure compound is found to have. A sample of pure compound is found to have. A sample of pure compound is found to have. A sample of pure compound is found to have. A sample of pure compound is found to have. Na is equal to 0.0887 mole. Oxygen is equal to 0.132 mole. Carbon is equal to 2.65
into 10 raised to 22 atoms. Find empirical formula. Find empirical formula of compound. तर बाळा एक्झाम्पल आता मधूनच दिलंय, कुणाचं मास नाही दिलं, कुणाचं मास दिलं नाही बघ. आपल्याला जर एम्पिरिकल फॉर्म्युला फाइंड करायचा आपल्याला, in order to find the empirical formula we have to find out the mole ratio of atoms. आपल्याला मोल रेशो फाइंड करावा लागतो. and to find mole ratio first we have to find out moles. म्हणजे काय बघ, आता आपल्याकडे जो अननोन कंपाऊंड आहे, अननोन कंपाऊंड इज मेड अप ऑफ सोडियम, unknown compound is made up of oxygen and unknown compound is made up of carbon. मग सोडियमचे आम्हाला डायरेक्ट मोल्स दिले, तर सोडियमचे आम्हाला डायरेक्ट मोल्स दिले की सोडियमचे मोल्स किती आहेत, 0.0887 मोल्स. ऑक्सिजनचे डायरेक्ट मोल्स दिले 0.132 मोल्स. आणि कार्बनचे काय दिलेत, कार्बनचे नंबर ऑफ ऍटम्स दिले. नंबर ऑफ ऍटम्स जर दिलेत तर कार्बनचे काय काढू शकतो आपण, मोल्स. डायरेक्ट आपल्याकडे फॉर्म्युला आहे ना असा, मोल्स ऑफ कार्बन ऍटम इज इक्वल टू नंबर ऑफ कार्बन ऍटम्स डिवाइडेड बाय एवोगॅड्रो नंबर. नंबर ऑफ कार्बन ऍटम्स किती आहे, 2.65 into 10 raised to 22 divided by एवोगॅड्रो नंबर 6.022 into 10 raised to 23. हो का नाही. नंबर ऑफ ऍटम्स जर आहेत तर बाळा मोल्स इज इक्वल टू नंबर ऑफ पार्टिकल्स डिवाइडेड बाय एवोगॅड्रो नंबर. मग मोल्स कोणाचे मिळणार, कार्बनचे. का तर कार्बनचे काय ऍटम्स, मॉलिक्युल्स नाही दिले कोणाचे. ऍटम्स दिले तर ऍटमचे मोल्स मिळणार आणि आपण ऍटमच्या मोल्स मध्येच इंटरेस्टेड आहे सगळ्यांच्या. आता कार्बनचे ऍटमचे मोल्स मिळाले आम्हाला, ते फाइंड करून घेऊयात. कॅल्क्युलेटर वरती किती येतं, 2.65 डिवाइडेड बाय 6.022 0.4401 0.4401 into 10 raised to minus 1. 10 raised to minus 1 म्हणजे तो वरती गेला, 10 raised to minus झाला म्हणजे 0.0440 0.4401 0.4401 0.0401 मोल. झालं, संपलं न्यूमेरिकल. मग सोडियमचे मोल्स मिळाले, ऑक्सिजनचे मोल्स मिळाले, ते तर दिलेच आहेत. आम्ही फक्त काढले कार्बनचे मोल्स. आणि एकदा कार्बनचे मोल्स मिळाले की आता आपण काय फाइंड करणार, मोल रेशो. आपण फाइंड करणार मोल रेशो. सगळ्यात कमी मोल्स कुणाचे बघायचं, 0.08 0.1 0.04. सगळ्यात कमी मोल्स कुणाचे, कार्बनचे. सगळ्यात कमी मोल्स आहेत कार्बनचे. कार्बनच्या मोल्सने सगळ्यांना डिवाइड करायचं. इट गिव्स मोल रेशो. तेच न्यूमेरिकल आहे बाळा. फक्त आधी काय द्यायचे, पर्सेंटेज कंपोजिशन. कधी काय द्यायचे, मास द्यायचे. आता काय दिलंय, डायरेक्ट मोल्स दिलेत आणि एकाचे नंबर ऑफ ऍटम्स दिलेत. नंबर ऑफ ऍटम्स वरून आपण काढले मोल्स. जोपर्यंत आपण मोल्स काढत नाही तोपर्यंत आपल्याला एम्पिरिकल फॉर्म्युला मिळत नाहीये. तर सगळ्यांचे मोल्स फाइंड केले. सगळ्यात कमी मोल्स कुणाचे बघितले, त्याने आता सगळ्यांना डिवाइड करणार. 0.0887 डिवाइड बाय 0.04401 0.132 divided by 0.0440 आणि इकडे 0.04401 divided by 0.0440. इकडे तर आम्हाला कळलं 1. इथे 2 येतं डिस्टन्स आहे. 0.0887 divided by 0.04401 2.015 मोल रेशो. मोल रेशो 2.015 2.0 म्हणजे अप्रॉक्सिमेटली 2. 2.0 आहे म्हणून अप्रॉक्सिमेटली 2. 2.15 असतं तर 2 नाही. आणि तिकडे 0.132 डिवाइडेड बाय
0.04401. It is 2.993. 2.99 परत 9 2.999 म्हणजे बाळा अप्रॉक्सिमेटली किती 3 अप्रॉक्सिमेटली आलं 3. तर संपला. इम्पेरिकल फॉर्म्युला मिळाला आम्हाला. रेशिओ मिळाला कुणाचा? नंबर ऑफ ॲटम्स ऑफ सोडियम as to number of atoms of oxygen as to number of atoms of carbon. 2:2 3:1 म्हणजे फॉर्म्युला आम्हाला काय मिळाला? Na2O3 कार्बन. तर आपल्याला माहिती आहे कोण आहे? Na2CO3. Na2CO3 हा मिळाला इम्पेरिकल फॉर्म्युला. Na2CO3 हे मिळालं बाळा इम्पेरिकल फॉर्म्युला Na2CO3. सिंपल एक्झाम्पल. फक्त काय फाइंड करायचे? सगळ्यांचे मोल्स. आणि एकदा का मोल्स फाइंड केले की मोल रेशो फाइंड करायचा. सगळ्यात कमी मोल्स कुणाचे बघायचे, त्यांनी सगळ्यांना करायचे डिवाइड. इट गिव्स मोल रेशो. आता बघ काय म्हणलंय पुढे. An inorganic compound contains an inorganic compound contains an inorganic compound contains sorry in an organic compound. The inorganic आहे असं राहतो मी. An organic compound contains in काढा पहिलं. An organic compound contains an organic compound contains and organic compound contains an organic compound contains carbon, comma, hydrogen and nitrogen. An organic compound contains carbon, comma, hydrogen and nitrogen in the ratio of. An organic compound contains carbon, hydrogen and nitrogen in the ratio of 9:1:3.5 by mass. In the ratio of 9:1:3.5 by mass. Simple. An organic compound contains carbon, hydrogen and nitrogen in the ratio of 9:1:3.5 by mass. Find its empirical formula. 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 मग बाळा आता पर्सेंटेज कंपोजिशन नाही दिलं. आता काय दिलं? प्रत्येकाचे जे एलिमेंट्स आहेत त्यांच्या मासेसचा रेशो दिलाय. मासेसचा रेशो. मग मासेसचा रेशो म्हणजे मी काय म्हणू शकतो की 9 ग्रॅम जर असेल कार्बन, 9 ग्रॅम जर कार्बन असेल तर हायड्रोजन किती असतो? 1 ग्रॅम आणि नायट्रोजन किती असतो? 3.5 ग्रॅम. अरे मला काय कळतं की गिवन कंपाऊंड कंटेन्स carbon, hydrogen and nitrogen in the ratio of 9:1:3.5 by mass. हे त्यांनी दिलं. याचं मिनिंग माझ्यासाठी काय होतं? that is 9 ग्रॅम of carbon, 1 gram of hydrogen and 3.5 gram of nitrogen. सिंपल आहे. हा मासेसचा रेशो आहे आणि हा मासेसचा रेशो तुम्हाला काय सांगतो की कार्बन जर 9 ग्रॅम असेल तर त्या कंपाऊंड मध्ये हायड्रोजन किती असतो? 1 ग्रॅम आणि त्याच कंपाऊंड मध्ये नायट्रोजन किती असतो? 3.5 ग्रॅम्स. हा रेशो आहे बाळा मासेसचा. आणि मासेसच्या रेशोवरून आम्हाला काय कळतं की कार्बन जर 9 ग्रॅम असेल it requires 1 gram of hydrogen, it requires 3.5 gram of nitrogen to form that organic compound.
मग सगळ्यांच्या मासेसचा रेशो घ्या, किती येणार 9:1:3.5 संपलं. मग सगळ्यांचे तुमच्याकडे काय मासेस, सगळ्यांचे आपल्याकडे काय मोलर मास हे आहेच की आपल्याकडे. कार्बन 12, हायड्रोजन 1 आणि ऑक्सिजन किती 16. संपलं. मग आपलं रेग्युलर न्यूमेरिकल सुरू झाला आता इथे की बाबा एक कंपाऊंड आहे आमच्याकडे कुणाचा कार्बन, हायड्रोजन आणि नायट्रोजनचा. एक अननोन कंपाऊंड आहे आमच्याकडे विच इज मेड अप ऑफ कार्बन, हायड्रोजन अँड नायट्रोजन. आणि त्यांनी आम्हाला त्यांचे दिलेत मासेस इन द फॉर्म ऑफ रेशो. मासेस गिवन, मासेस गिवन, मासेस नाही दिले, त्यांनी मासचा रेशो दिलाय, त्यालाच मी मास म्हणले की कार्बन जर असेल 9 ग्रॅम तर हायड्रोजन आहे बाळा 1 ग्रॅम आणि मग नायट्रोजन किती आहे 3.5 ग्रॅम्स. आणि हे जे एलिमेंट्स आहेत प्रत्येकाचं आपल्याकडे मोलर मास आहे. इट्स ॲटॉमिक मास इन ग्रॅम. प्रत्येकाचं मोलर मास आहे. मोलर मास म्हणजेच ॲटॉमिक मास. कार्बनचा ॲटॉमिक मास किती आहे 12 ग्रॅम इज इट्स मोलर मास. हायड्रोजनचा ॲटॉमिक मास किती असतं 1 ग्रॅम इज इट्स मोलर मास. नायट्रोजनचा ॲटॉमिक मास किती असतं 14 ग्रॅम इज इट्स मोलर मास. आणि मग आपल्याला काय मिळतात मोल्स. मोल्स इज इक्वल टू मास गिवन डिवाइड बाय मोलर मास. 9/12 इकडे बाळा 1/1 आणि इकडे 3.5 डिवाइड बाय 40. मग आपल्याला मिळाले सगळ्यांचे काय मोल्स. सगळ्यांचे मोल्स मिळाले आपल्याला. फाइंड करूया 9/12 हे दिसतच आहे 3/4 0.75. 3/4 म्हणजे आपल्याला माहितीच आहे 0.75 याचे मिळाले 1 मोल आणि 3.5 डिवाइडेड बाय 14 इट इज 0.25. 3.5 डिवाइडेड बाय 14 0.25. मग सगळ्यात कमी मोल्स कोणाचे बघायचे. हे मिळाले मोल्स. आणि मोल्स कसे मिळाले मास डिवाइडेड बाय मोलर मास. मास डिवाइडेड बाय मोलर मास. मास डिवाइडेड बाय मोलर मास gives moles. Once we got moles we have to identify the least number of moles. least number of moles कोणाचे नायट्रोजनचे. त्यांनी सगळ्यांच्या मोल्सला डिवाइड करायचं. इट gives mole ratio. मोल रेशो काय आला 0.75 divided by 0.25. 1 divided by 0.25 and this one is 0.25 divided by 0.25. तिकडे दिसतच आपल्याला हे मिळालं 3, हा मिळाला 4. 1 divided by 0.25 म्हणजे 4 आणि हा मिळाला 1. तर आपल्याला मोल रेशो मिळाला. सिंपल होल नंबर रेशो डायरेक्ट मोल रेशो. सिंपल होल नंबर रेशो मिळाले बाळा. कोण मिळाले कार्बन S2 खाली घाल तुम्ही. कार्बन S2, हायड्रोजन S2, नायट्रोजन काय मिळाले तुम्हाला 3S2, 4S2, 1 C3H4N. हा असला क्वेश्चन एमसीक्यू मध्ये येऊ शकतो. सिंपल आहे ना. हा किती मिनिटात सॉल्व्ह झाला तुमच्याकडे. हा 2 मिनिटात सॉल्व्ह झाला आपला लगेच. का ते कॅल्क्युलेशन सिंपल होते सगळे. ह्या डिव्हिजन्स असले येतं एमसीक्यू मध्ये. एकदम 0.0023 ग्रॅम असलं एमसीक्यू मध्ये जेई नीटला कधीही येत नाही. कधीही. का ते 2 मिनिटात सॉल्व्ह होऊ शकत नाही. एवढ्या सगळ्यांचे लॉग बघणं वगैरे नामुमकिन आहे. असलं येतं की ज्याला लॉग्स लागणार नाहीत. काय संपलं. C3 संपलं. आता बघा अजून एक एक्झाम्पल टेक्स्टबुक मधलं करूयात आणि मग करूयात लेक्चर स्टॉप. मग थोडाफार दुसरा पोर्शन बघूयात याच्यामधलाच. सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री अँड अनालिटिकल केमिस्ट्री असे 2 चॅप्टर केलेत. तो एकच चॅप्टर आहे रियालिटी मध्ये. ह्याचे काही 2 चॅप्टर नाही. हा एकच चॅप्टर असतो ज्याला म्हणतात मूल कन्सेप्ट किंवा ज्याला म्हणतात सम बेसिक कन्सेप्ट्स ऑफ केमिस्ट्री. ते पुस्तकात दिसतात 2 पण रियालिटी मध्ये ते 2 नाही. तो एकच चॅप्टर आहे. त्यांनी आपलं उगी फसवलंय. काय बरं. हा एक न्यूमेरिकल घेणार होतो ना आपण. हा टेक्स्टबुक मधलं एक न्यूमेरिकल. न्यूमेरिकलला काय बघा कार्बोहायड्रेट्स आर कंपाउंड्स. हे कार्बोहायड्रेट्स आर कंपाउंड्स कंटेनिंग. कार्बोहायड्रेट्स आर कंपाउंड कंटेनिंग carbohydrates are
compounds containing carbohydrates are compounds containing only carbon, hydrogen and oxygen. त्यांनी आपल्याला काय सांगितलं पहिल्या स्टेटमेंट मध्ये की कार्बोहायड्रेट्स आर कंपाउंड्स कंटेनिंग ओनली कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन. दॅट्स इट. की कधी पण आम्हाला कार्बोहायड्रेट बनलं तर कार्बोहायड्रेट मध्ये काय असतो? कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन. बाकी काही नसतं. पुढे when heated in absence of air म्हणजे हा कार्बोहायड्रेट. when heated in absence of air म्हणजे आता कंबशन नाही चालू बाळा. heated in absence of air, ऑक्सिजनच नाहीये, एअर absent आहे, तर आता हा डिकंपोज होणार आहे. कार्बोहायड्रेट आहे, तुटणार. कार्बोहायड्रेट काय होणार आहे? तुटणार. when heated in absence of air it decomposes to form carbon and water. It decomposes to form carbon and water. It decomposes to form carbon and water. आता हा जो कार्बोहायड्रेट कंपाऊंड आहे अशा टाइप मध्ये काहीतरी कार्बन आपण म्हणा, कार्बनचे काय असतील? X, हायड्रोजन काय असेल? Y आणि ऑक्सिजन काय असेल? Z. म्हणजे अशा टाइप मध्ये बघ. C6 लिहू नको, H12O6. ह्यालाच मी अशा फॉर्म मध्ये आता लिहू शकतो, C6 H2O6. आणि मग ह्याला हीट केला इन अब्सेन्स ऑफ एअर. ह्याला हीट केला इन अब्सेन्स ऑफ एअर. हा तुटणार कशामध्ये? कार्बन मध्ये. आणि अजून कशामध्ये तुटणार? H2O मध्ये. कार्बन 6 आणि H2O पण किती तुटणार? 6H2. याचं हिटिंग केलं तर तसं बाळा आता जो कार्बोहायड्रेट आहे आपला, त्याला मी अशा टाइप मध्ये रिप्रेझेंट करतो, CX H2OY. आणि ह्याला हीट केला, हा कशामध्ये तुटला? X मोल्स ऑफ C सॉलिड प्लस Y मोल्स ऑफ H2 लिक्विड. Y मोल्स ऑफ H2, Y मोल्स ऑफ H2O लिक्विड किंवा गॅस कसा असेल ते त्यांनी काही दिला असेल ते. हा आपल्याकडे होता कार्बोहायड्रेट. हा आपल्याकडे कोण होता? कार्बोहायड्रेट. when this carbohydrate, when heated in absence of air, it decomposes to form carbon and water. It decomposes to form carbon and water. It decomposes to form carbon and water. हे अशा टाइप मध्ये चालू. तर आपण पुढे न्यूमेरिकल कंटिन्यू करू. त्यांनी तुला जस्ट मिनिंग दाखवलं की ह्यांना काय म्हणायचं. हा हीट डिकम्पोजेस टू फॉर्म कार्बन अँड वॉटर. आता पुढे काय म्हणलंय? पुढे न्यूमेरिकल. इथपर्यंत जस्ट इंट्रोडक्शन आहे की कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय. कार्बोहायड्रेट्स आर कंपाउंड्स ऑफ कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन ओनली. अँड व्हेन इट इज हीटेड इन अब्सेन्स ऑफ एअर इट डिकम्पोजेस टू कार्बन अँड वॉटर. दॅट्स इट. आता पुढे न्यूमेरिकल आहे. इफ 310 ग्रॅम ऑफ कार्बोहायड्रेट, if 310 gram of carbohydrate, if 310 gram of carbohydrate leave residue of 124 gram of carbon. काय म्हणलं बघ. if 310 gram of carbohydrate, if 310 gram of carbohydrate leave residue of 124 gram of carbon, what is empirical formula? What is its empirical formula? What is its empirical formula? What is its empirical formula? Example अतिशय कचरा आहे. एक्झाम्पल अतिशय कचरा आहे. तू फक्त नीट लक्ष दे माझ्याकडे. एक्झाम्पल कचरा एक्झाम्पल आहे. काय म्हणलं बघ त्यांनी की कार्बोहायड्रेट्स आर मेड अप ऑफ कार्बन, हायड्रोजन अँड ऑक्सिजन ओनली. आणि त्यांना हीट केलं की कार्बन आणि H2O बनतो. H2O इतकं हिटिंग चालू आहे की H2O गॅशियस फॉर्म मध्ये बनतोय, निघून जातोय. म्हणून त्यांनी कार्बनला काय म्हणले? रेसिड्यू. की when 310 ग्रॅम, when
310 ग्रॅम ऑफ कार्बोहायड्रेट इज हिटेड इट फॉर्म्स कार्बन. हा कसला सॉलिड आणि सॉलिडला आपण रेसिड्यू म्हणतो. किती 124 ग्रॅम ऑफ रेसिड्यू. आणि मग राहिलेलं कोण असणार वॉटर. सिंपल आहे. एवढा कार्बोहायड्रेट होता तो तुटला तेवढा कार्बन बनला. लॉ ऑफ मास कन्झर्वेशन. लॉ ऑफ मास कन्झर्वेशन पहा. त्यांनी लॉस काढून टाकले सिलेबस मधून. म्हणले की लॉस काढून टाका सिलेबस मधून. सिलेबस कमी करायचा आहे. कोरोना आलाय कोरोना. अरे रोना पडेगा न्यूमेरिकल में. ऐसा सिलेबस कट करेंगे तो रोना पडेगा जिंदगी में. तर बघा कार्बोहायड्रेटचं मास दिले 310 ग्रॅम. हा कार्बोहायड्रेट तुटतो कशामध्ये कार्बन आणि वॉटर मध्ये. कार्बन जर 124 ग्रॅम बनलं तर वॉटर किती बनणार. ऑब्विसली मास ऑफ कार्बोहायड्रेट मायनस मास ऑफ कार्बन. तर मास ऑफ कार्बन ए मास ऑफ वॉटर किती असणार. मास ऑफ वॉटर प्रोड्यूस्ड. मास ऑफ वॉटर प्रोड्यूस्ड इज इक्वल टू मास ऑफ कार्बोहायड्रेट. मास ऑफ carbohydrate given minus mass of carbon minus mass of carbon. कार्बोहायड्रेटचं मास किती दिलं होतं 310 ग्रॅम. कार्बोहायड्रेटचं मास दिलं होतं 310 ग्रॅम आणि त्यातनं कार्बन किती तुटला 124 ग्रॅम. म्हणजे राहिलेलं सगळं कोण आहे H2. राहिलेला सगळा कोण आहे H2. 310 minus 124. 10 minus 4 6. 11 minus 3 8. 3 minus 2 1. 186 gram is H2. 186 gram is water. 186 gram is water. तर आता बाळा तुझ्याकडे काय कार्बनचं मास तुझ्याकडे वॉटरचं मास. दोघांचं मास आहे. तो दोघांचे काय मिळतील मोल्स. मोल्स हे मोल्स आहेत बाळ माहिती आहे ना आपला स्टॉइकियोमेट्रिक कोएफिशियंट म्हणजे मोल्स. आता मोल्स मिळतील. कार्बनचे मोल्स मिळाले वॉटरचे मोल्स मिळाले की सुटलं एक्झाम्पल. मग आता काय आहे तुझ्याकडे कार्बन आपल्याला माहितच आहे. कार्बन त्यांनी दिला असेल किती 12. हायड्रोजन दिला असेल 1. ऑक्सिजन दिला असेल किती 16. मग आपल्याला मोलर मास माहिती आहे. मोलर मास ऑफ कार्बन इज इक्वल टू 12 ग्रॅम पर मोल. आम्हाला मोलर मास ऑफ H2 माहिती आहे. मोलर मास ऑफ H2 इज इक्वल टू 2 into हायड्रोजन ऑक्सिजन 2 into 1 plus 16 16 plus 2 18 grams per mole. तर तुम्ही दोघांचे मोल्स काढा. मोल्स ऑफ कार्बन. मोल्स ऑफ कार्बन इज इक्वल टू मास ऑफ कार्बन डिवाइडेड बाय मोलर मास ऑफ कार्बन डिवाइडेड बाय मोलर मास ऑफ कार्बन. आम्हाला किती दिलाय मास ऑफ कार्बन. मास ऑफ कार्बन दिलं 124 ग्रॅम्स. लिहिलंय बघ त्यांनी नीट वाच न्यूमेरिकल. इफ 310 ग्रॅम ऑफ कार्बोहायड्रेट कंटेन्स हे लिव्स रेसिड्यू ऑफ 124 ग्रॅम ऑफ कार्बन. इथं त्यांनी म्हणलं की कार्बोहायड्रेट डिकम्पोजेस टू कार्बन अँड वॉटर. जेवढा पण कार्बोहायड्रेट आहे तुटला कशामध्ये तुटतो कार्बन अँड वॉटर. मग कार्बोहायड्रेट दिला होता 310 ग्रॅम्स. त्याच्यामधला 124 ग्रॅम कार्बन तुटला तर राहिलं काय वॉटर. वॉटर किती दिस मायनस दिस व्हॅल्यू. लॉ ऑफ कॉन्झर्वेशन म्हणून. तर 186 ग्रॅम आम्हाला मिळालं वॉटर. मग आम्हाला कार्बनचे काढायचे मोल्स. मास ऑफ कार्बन डिवाइडेड बाय मोलर मास ऑफ कार्बन. मोलर मास किती दिले आम्हाला 12. तर मोल्स किती आले बघा 124 डिवाइडेड बाय 12. 124 डिवाइडेड बाय 12 मोल्स मिळाले आम्हाला 10.33. 10.33 मोल्स एवढे मिळाले मोल्स. 10.33 मोल्स. आता वॉटरचे मोल्स काढणार आपण. मोल्स ऑफ वॉटर. मोल्स ऑफ H2 is equal to mass of H2. Mass of water divided by molar mass of water divided by molar mass of H2. तर H2 चा मास किती आलाय 186 divided by 18. Mass of water is 186 divided by 18 grams per mole. 186 divided by 18 10.33. हे पण किती आलं 10.33
33 मोल. तर लकीली दोघांचे मोल सेमच आले. लकीली दोघांचे मोल्स काय आले? सेम. तर दोघांचा मोल रेशो काय येणार आहे? 1:1. आता तुम्हाला कार्बन H2O दोघांचे काय मिळाले? मोल्स किती मिळाले? 10.33 10.33. मग मोल रेशो काय मिळणार? मोल रेशो 1:1. मोल रेशो मिळाला 1:1. संपलं. मग कार्बोहायड्रेट आहे त्याचा फॉर्म्युला काय? CH2. इम्पेरिकल फॉर्म्युला विचारलाय त्यांनी. फाइंड इट्स इम्पेरिकल फॉर्म्युला. इम्पेरिकल फॉर्म्युला इज इम्पेरिकल फॉर्म्युला तुम्ही काय म्हणता? इम्पेरिकल फॉर्म्युला. इम्पेरिकल फॉर्म्युला तुमच्याकडे काय आला? कार्बन 1च आणि H2O पण किती? 1च. CH2O. इम्पेरिकल फॉर्म्युला आला CH2O. आता हे बघ, ग्लुकोज जर असतं तर तू काय लिहिलं असतं? C6H12O6. हा कार्बोहायड्रेट आहे आणि लकीली मेला, लकीली सगळेच कार्बोहायड्रेट असे लिहिता येत नाही. लकीली मेला काय लिहू शकतो? C6 आणि ब्रॅकेट मध्ये काय लिहू शकतो? H2O6. C6H2O6 म्हणजे मोलचा रेशो काय आला? कार्बन टू H2O मोलचा रेशो काय आला? 6:6 म्हणजेच काय? 1:1. आणि बघ याला सिम्प्लिफाय कर. कार्बन टू हायड्रोजन टू ऑक्सिजन मोलचा रेशो काय आला? 6:12:6. 6 ने डिवाइड कर सगळं. 1:2:1. 6 ने डिवाइड केलं 1:2:1. तर इम्पेरिकल फॉर्म्युला काय मिळाला? हा जर मॉलिक्युलर फॉर्म्युला असेल C6H12O6 त्याचा इम्पेरिकल फॉर्म्युला काय येतो? CH2O. इम्पेरिकल फॉर्म्युला काय येतो? CH2O. सिम्पलेस्ट रेशो ऑफ नंबर ऑफ ॲटम्स. मॉलिक्युलर फॉर्म्युला मध्ये नंबर ऑफ ॲटमचा रेशो काय होता? 6:12:6. मॉलिक्युलर फॉर्म्युला इंडिकेट्स ऍक्च्युअल नंबर ऑफ ॲटम्स इन अ मॉलिक्यूल. हे ऍक्च्युअल नंबर ऑफ ॲटम्स आहेत मॉलिक्यूल मधले. पण ॲटमचा रेशो काय आला? 6:12:6 इज 1:2:1. CH2O इज इम्पेरिकल फॉर्म्युला. तर बघ न्यूमरिकल कशी येतात बघ. तू काय कर, तुला काय येतंय ते बघू. तुला फॉर्म्युला आहे पुस्तकात, मोल्स इज इक्वल टू मास डिवाइडेड बाय मोलर मास. पण न्यूमरिकल्स कसे येतात बघ. न्यूमरिकल्स ट्विस्टेड लँग्वेज मध्ये येतात. न्यूमरिकल्स कंटिन्युअस सेम लँग्वेज मध्येच येत नाही. न्यूमरिकल टू न्यूमरिकल, न्यूमरिकल टू न्यूमरिकल, दरवेळेस लँग्वेज काय होत चालली? चेंज. तुला फॉर्म्युला तर येत असतो मास डिवाइडेड बाय मोलर मास, तर तू अप्लाय नाही करू शकत का? तुला लँग्वेज मध्ये कळतच नाही. विचारलंय काय? तू इम्पेरिकल फॉर्म्युला बनवायचे एवढे न्यूमरिकल सोडवले, पण याच्यामध्ये न्यूमरिकल बघ काय केला त्यांनी? ट्विस्ट केला. तर तुला हे लिहिता आलं पाहिजे ना. तुला लॉ ऑफ मास कॉन्झर्वेशन माहित पाहिजे की टोटल कंपाऊंडचं मास एवढं आहे, त्यातनं कार्बनचं मास मायनस केलं की वॉटरचं मास मिळालं. इथपर्यंत सगळं जर डोकं चाललं तर बाळा न्यूमरिकल सुटतात. म्हणून मला सगळं घ्यावं लागतं. तुम्ही नाही मला म्हणू शकत की फक्त मोल्स इज इक्वल टू मास डिवाइडेड बाय मोलर मास घ्या, तेवढंच शिकवा. जसं आमचे सगळे लेक्चर संपले, सगळ्या सब्जेक्टचे 10, 15, 20 लेक्चर मध्ये एक एक चॅप्टर संपलाय, तसा आमचा संपवा. मला जरूरत नाही. मला वाटतं की माझा स्टुडंट जेव्हा MCQ सोडवायला बसवा त्यावेळेस त्याला मॅक्झिमम MCQ सुटावे त्या चॅप्टरचे, तर त्याला मॅक्झिमम नॉलेज द्यायचं त्या चॅप्टरचं. म्हणून बाळा एवढा वेळ